कृष्ण आंधळेबाबत चौकशी केली जाणार. धनंजय देशमुखांच्या दाव्याची चौकशी होणार. मंत्री आशिष शेलार यांनी ही ग्वाही दिलेली आहे. देशमुखांचा दावा प्रमाण मानून चौकशी केली जाईल असं देखील आशिष शेलार यांनी सांगितलेलं आहे. धनंजय देशमुख यांनी जी मागणी केलेली आहे की या आरोपी त्याच्या गावाकडे 3दा-4दा येऊन गेला, CIDला त्यांनी ही माहिती दिली आणि तरीसुद्धा त्या आरोपी अजून अद्याप पकडला जाऊ शकत नाही. याचाच अर्थ तपास यंत्रणेचं कुठंतरी कमतरता किंवा तपास यंत्रणेतील काही अधिकारी याचा बचाव करतायत आरोपीचा, असं त्या ठिकाणी निष्कर्ष काढायला काही हरकत नाही. कृष्ण आंधळे हा 3 वेळा गावी येऊन गेल्याचा दावा संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी केला आहे. CIDला तशी माहिती दिली होती असाही त्यांचा दावा आहे. त्यांची माहिती प्रमाण मानून त्याच्यावरही चौकशी केली जाईल.